तुम्हाला हवा असलेल्या हेल्दी ब्रेकफास्टचा शोध इथे संपतोय, कारण आज मी दाखवणार आहे एक अतिशय न्यूट्रिशियस आणि ग्लुटेन फ्री रेसिपी, ती म्हणजे चणा रोटी. चणा रोटी करण्यासाठी मी इथे घेतले 1.5 वाटी काबुली चणा, जो 8 तास सोक करून 3 ते 4 शिट्या लावून मी कुकरमध्ये शिजवून घेतलाय. आता त्याचा मसाला तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे तेल. त्यात घालूया 1 चमचा आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट. त्यात जाईल एक बारीक कापलेला कांदा. कांदा गुलाबी होईपर्यंत 1 ते 2 मिनिटं परतून घेऊया. त्यात घालूया एक बारीक कापलेली मिरची. मिरची कांदा मिक्स केल्यानंतर त्यात जाईल 1 टोमॅटोची प्युरी. चांगलं कुक करून घेऊया जोपर्यंत त्याला तेल सेपरेट होत नाही. तुम्ही पाहू शकता आता तेल सेपरेट झालंय, म्हणजे मसाला कुक झालाय. आता त्यात जाईल सगळे सुके मसाले. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धणा जिरा पावडर, चवीपुरतं मीठ. हा मसाला मस्त परतून घेऊया. आणि आता त्यात जाईल बॉईल केलेले चणे. हा मसाला चण्याला कोट करून घेऊया आणि 1 मिनिटं त्यांना एकजीव करून घेऊया. तुम्ही पाहू शकता की चण्याला मसाला मस्त कोट झालाय. आता गॅस बंद करून ते गार करायला बाजूला ठेवूया. चणा मसाला रेडी झालाय, तो गार पण झालाय. आता त्याला आपण परातीत घेऊया आणि मॅश करून घेऊया. चणे हे मॅश झालेले आहेत. आता त्यात जाईल थोडीशी कोथिंबीर. यात घालूया 1 वाटी ज्वारीचं पीठ. नेक्स्ट ॲड करूया अर्धा वाटी चण्याचं पीठ. आता त्याचं आपण मस्त मिक्स करून एक पिठाचा गोळा तयार करूया. त्यात जाईल थोडंसं बेतानी पाणी. आपण नॉर्मली भाकऱ्या करतो किंवा थालीपीठ करतो तसं हे पीठ मळून घ्यायचे. चणा रोटीचं पीठ मळून झालेलं आहे. तवासुद्धा आपण तापत ठेवलेला आहे. आता आपण रोटी करायला घेऊया. पोळपाटावरती मी एक प्लॅस्टिक घेतलं आहे, जे फूड ग्रेडवालं आहे, आणि त्याच्यावरती मी आता लावणार आहे थोडंसं तेल. ज्वारीचं पीठ सुकायची शक्यता असते, त्यामुळे हाताला थोडं पाणी लावा आणि तो असा गोळा एक तयार करून घ्या. मळलेला गोळा राऊंड करून घ्या. तो प्लॅस्टिकवर ठेवा. गोळ्याला आपण इव्हनली पातळ थापून घेऊया. आपण धपाटे किंवा थालीपीठ कसं करतो तसं ही रोटी तयार झालेली आहे. तवा गरम झालाय. आता त्याला आपण शेकून घेऊया. थोडंसं तूप ब्रश करून घेऊया. रोटी तयार आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशा प्रकारे उरलेल्या रोट्या आपण रेडी करून घेऊया. तुम्ही पाहिलीत अतिशय न्यूट्रिशियस, ग्लुटेन फ्री आणि टेस्टी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुमच्या फॅमिलीसाठी डेफिनेटली ट्राय करा. कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कळवायला मला विसरू नका. आणि अशाच न्यूट्रिशियस टेस्टी रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.